आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मालवण शहरातील मध्यरात्री चालू असलेल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेच्या सामन्यावेळी अचानकपणे प्रेक्षक गॅलरी कोसळल्यानं एकच खळबळ उडाली. सुमारे 15 ते 20 फूट उंचीची प्रेक्षक गॅलरी सामना सुरू असतानाच कोसळल्यानं काही प्रेक्षक थेट मैदानावर कोसळलेत. प्रेक्षक एकमेकांवर कोसळल्यानं अनेकांना बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. या दुर्घटनेत काहींना गंभीर तर काहींना किरकोळ दुखापती झाल्या. जखमींना तातडीने खासगी रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आलं. रुग्णालय परिसरात एकच गर्दी झाली होती. दुर्घटना घडल्यानंतर स्पर्धा थांबवण्यात आली होती. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ही अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा कालचा अंतिम दिवस होता. या अंतिम दिवशी मुंबई महिला संघांनाही खास निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळे प्रेक्षकांची तुफान गर्दी मैदानाच्या भोवताली झाली होती आणि सामना सुरू असतानाच पुरुषांची गॅलरी अचानकपणे कोसळली. यामुळे एकच खळबळ उडाली होती आणि अनेकांना दुखापती झाल्या. या घटनेची नोंद पोलिसात नव्हती. रात्री तातडीने कोसळलेली गॅलरी हटवण्यात आली होती. या घटनेची चर्चा शहरात तसं जिल्हाभरातील क्रिकेट प्रेमींमध्ये सुरू झाली आहे.